शुभेच्छा देण्यासाठी मी आमंत्रित करतोय प्रतिथयश व्यापारी संजय भोगटे यांना। महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा। आज या ठिकाणी माझ्या कोकणशाहीच्या वर्धापन दिनानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व उद्योजक बंधू भगिनी, सर्वप्रथम या माझ्या कोकणशाहीला या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मी शुभेच्छा देतो। खरं तर हा सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे एक रत्नांची खाण आहे आणि हे शोधण्याचं काम साईनाथ गावकर आणि या मंडळींनी केलेलं आहे। आणि या रत्नामधील एक रत्न म्हणजेच खरोखरच साईनाथ गावकर आहे, कारण मगाशीच या ठिकाणी त्यांची ओळख करून देत असताना, त्यांचा प्रवास उलगडत असताना त्यांनी कशा प्रकारे संघर्ष केला हे या ठिकाणी आवर्जून उल्लेख केलेला आहे। म्हणजेच हा जो डायमंड आहे, हा जो हिरा आहे, त्याला चमक देण्याचं काम खरोखरच नियतीनंच केलेलं आहे। आणि स्वतःची पोटाची खळगी भरत असताना दुसऱ्याच्या पोटाची कशी खळगी भरावी याचं काम साईनाथ गावकर करत, खरोखरच त्याचा अभिमान आहे। याचं कारण तो ज्या परिस्थितीतून या संघर्षापर्यंत आला आणि या कोकणशाहीचा संचालक तथा संपादक या ठिकाणी झालेले आहे। आणि हे करत असताना त्यांनी आता या ठिकाणी वाचता असतात त्या ठिकाणी नजर मारली आणि त्यांनी जो या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, यांनी ग्रामपंचायत सदस्यांचं प्रशिक्षण शिबिर त्या ठिकाणी घेतलं आहे, नगरसेवकांचं प्रशिक्षण शिबिर घेतलेलं आहे। काही जणांना वाटेल ही काहीतरी एक छोटी गोष्ट असेल, परंतु इमारतीचा पाया जर भक्कम असेल तर ती इमारत उभी राहू शकते। त्यामुळे या ग्रामपंचायत सदस्यांना जर योग्य मार्गदर्शन केलं तर आपला गाव, आपला महाराष्ट्र, आपला देश अधिक सक्षम या ठिकाणी होईल। आणि त्याची काळजी, यांनी परिपूर्ण काळजी या साईनाथ गावकरांनी घेतलेली आहे। खरोखर त्यांचं मी मनापासून कौतुक करतो। आणि एक या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो की या भारत सरकारच्या सूक्ष्म लघु आणि मध्यम मंत्रालयाने स्किल डेव्हलपमेंट आणि विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना एक चांगलं दिशा देण्याचं काम आणि चांगले उद्योजक घडवण्याचं काम या ठिकाणी करण्याचा त्यांचा मानस आहे। 3 दिवसापूर्वी कुडाळच्या MIDCमध्ये सन्माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांनी त्या ठिकाणी दिल्लीहून काही अधिकारी या ठिकाणी पाठवलेले होते आणि या जिल्ह्यातील जे व्यावसायिक आहेत, उद्योजक आहेत, व्यापारी आहेत, त्यांची एक मीटिंग त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे। आणि त्या मीटिंगमध्ये आपल्या जिल्ह्यातील जे कोणी उद्योजक आहेत, जे लोक आहेत आणि ज्यांना उद्योग करण्याची इच्छा आहे, त्यांना उद्योग बनवण्याचं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे। त्यासाठी त्यांना प्रशिक्षण देण्याचं काम आणि त्यांना आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून उद्योजक बनवण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे। पण यासाठी कोकणशाहीने पुढाकार घेऊन सर्व जनतेमध्ये, सर्व युवकांमध्ये त्याचा प्रसार करावा आणि नवनवीन उद्योजक या ठिकाणी उभे करावेत अशी मी त्यांना विनंती करतो। आणि व्यापारी महासंघाचा उपाध्यक्ष म्हणून आम्ही एक नवीन संकल्पना, म्हणजे आम्हाला खरा उशीर झाला आहे पण या ठिकाणी प्रयत्न करतो आहे की जसं आपण DMartमध्ये गेल्यानंतर अगदी आमच्या जनरल दुकानामध्ये मिळणारी वस्तू आणि DMartमध्ये मिळणारी वस्तू यामध्ये फरक असतो। आणि याचा विचार करून आम्ही व्यापारी महासंघातर्फे त्या DMartच्या धर्तीवर माल उपलब्ध करून त्याच किमतीवर माल देण्याचा प्रयत्न आम्ही व्यापारी महासंघातर्फे करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे। आज या ठिकाणी मला या ठिकाणी बोलवलं, या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल कोकणशाहीचा मी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।